आज देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतो आहे. पण देशाच्या स्वातंत्र्याचा रौप्य महोत्सव जवळ येत होता तेव्हा वसंतराव पटवर्धन या ध्येयवेड्या माणसाच्या मनात वेगळीच तगमग सुरू होती. घालमेल होत होती की आजही मोठा भूभाग असा आहे जो दुर्गम म्हणून ओळखला जातो. विकास, प्रगती, जगाशी स्पर्धा वगैरे सोडाच, पण मूलभूत सुविधाही तिथे पोहोचलेल्या नाही. काही दिवसातच इथलाही माणूस पोटा पाण्यामागे शहरात निघून जाईल. कधी पोहोचणार स्वातंत्र्य त्याच्यापर्यंत? या अस्वस्थतेतूनच 1972 साली त्यांनी स्थापना केली प्रगती प्रतिष्ठानची. वसंतराव पटवर्धन हे अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये सामाजिक कामामध्ये इन्व्हॉल्ड होते. शहरी भागात त्यांचं हिंडणं फिरणं प्रवास होत असे. तसाच जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा या भागातही होत असे. आणि इथे आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की बेसिक सुविधाच या भागामध्ये नाहीत. शिक्षणाच्या नाहीत, वैद्यकीय नाहीत, इलेक्ट्रिसिटी तर असंख्य गावं आणि पाड्यानं नाहीच नाही. पाणी नाही. डोंगराळ भाग असल्यामुळे पाणी हे दरीमध्ये आणि लोक राहणारी डोंगरावरती, त्याच्यामुळे पाण्याचा प्रश्न होता. अशा ठिकाणी काही ना काही सामाजिक काम करण्याची आवश्यकता त्यांना जाणवली आणि त्याच्यातनं प्रगती प्रतिष्ठानची स्थापना त्यांच्या मनात आधीपासून होतं. प्रत्यक्षरित्या ती 1972 साली लक्षात आली. जव्हार सारख्या आदिवासी पाड्यावर ना वीज होती ना शुद्ध पाणी. शेती करावी तर पाणी नाही, पाणी उचलावं तर ऊर्जा नाही, उद्योग करावा तर दिशा नाही. मग नियतीला शरण जात ठेविले अनंते तैसेची राहायचे, किंवा शहराकडे पलायन करायचं आणि तिथल्या बकाल वातावरणाचा भाग होऊन जायचं. वसंतरावांनी वणवण भटकून या सगळ्याचा अभ्यास केला आणि निष्कर्ष काढला की जोवर शेतीत स्थिरता येत नाही तोवर ही परिस्थिती सुधारणार नाही. मग शेती म्हटलं की पाणी हवं. पाण्यासाठी डिझेल पंपाचा पर्याय होता, पण तो अत्यंत महाग आणि किचकट ठरत होता. अशा वेळी आधुनिक तंत्राचा वापर करत सौर ऊर्जेवर चालणारा पंप देण्याचा विचार पुढे आला आणि अंमलातही आणला गेला. यानंतर जमीन आणि कुटुंब आणि त्यातल्या सदस्यांची संख्या याचा विचार करून उभी केली गेली ठिबक सिंचन योजना. उपलब्ध पाण्याचं योग्य नियोजन केलं तर रब्बी पीक घेता येईल यासाठी योजना आखल्या. 100 ते 110 दिवसात ज्याची लागवड होऊन उत्पादन हातात येऊ शकेल असं पीक म्हणजे भुईमूग, ज्यासाठी इथली जमीन पोषक असल्याचं लक्षात आलं आणि भुईमुगाच्या लागवडीचा प्रयोग झाला. शेतकऱ्यांना सर्व आवश्यक गोष्टी पुरवल्या गेल्या. नुसतंच मार्गदर्शन दिलं नाही तर बाजारपेठही उपलब्ध करून दिली. भुईमूग हे वरदानच ठरलं. 2020 ते 2022 मध्ये एकूण भुईमुगाचं उत्पादन 44% वाढलं. शेतकऱ्यांना जवळजवळ 1700 आंब्याची रोपे लागवडीसाठी दिली गेली. प्रगती प्रतिष्ठान या संस्थेने आम्हाला या पोशेरा पंचायतमध्ये 41 शेतकऱ्यांना आंबा लागवड दिली आहे. प्रत्येक शेतकरीला 50 झाडं दिली आहेत आणि त्या झाडांमध्ये आम्हाला भाजीपाला लागवड करण्यासाठी ड्रिप आणि सोलरद्वारे आमच्या शेतात प्रत्येकी शेतकऱ्याच्या शेतात पाणी त्या संस्थेने दिले आहे. पाण्यासोबतच हवी ऊर्जा. आज कुटुंबाच्या संख्येनुसार आणि गरजेनुसार जव्हार, विक्रमगड आणि शहापूर येथील 26 गावातील 704 कुटुंबातल्या 3862 सदस्यांनी याचा लाभ घेतला आहे आणि घेत आहेत. शासनाच्या मदतीने या भागातल्या कलांसाठी मोठी बाजारपेठ उपलब्ध करून दिली गेली आहे. आदिवासींच्या वारली पेंटिंग्सना सर्वत्र मागणी आहे. या कलावंतांच्या बोटातली जादू त्यांना आता सर्जनाचा आनंद तर देतेच, पण आर्थिक पातळीवरही सहाय्यभूत ठरते. बांबू आणि त्या संदर्भातील उत्पादने हाही महत्वाचा भाग आहे. त्यासाठीही प्रशिक्षण आणि त्याला पुढे अशीच बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाणार आहे. शिक्षण हाच प्रगतीचा मूलमंत्र आहे ही जाणीव ठेवून प्रगती विद्यार्थी वसतिगृहाची मोखाड्यात सुरुवात झाली.
त्यांचा अभ्यास, शारीरिक विकास आणि संस्कार यावर विशेष लक्ष देण्यात येते. प्रगतीचा हक्क सर्वांना असतो, असायला हवा. शरीराचा एक अवयव साथ देत नसेल तरी त्यावरही मात करता येते. प्रगती प्रतिष्ठानचे निलेश लक्ष्मण मुर्डेश्वर कर्णबधीर विद्यालय केवळ 14 विद्यार्थ्यांसह सुरू झाले. 1985 ला सुरू झालेल्या या विद्यालयात आज एकूण 58 विद्यार्थी आहेत. यात मुलीही आहेत. नवतंत्रज्ञान वापरलं जातं आहे. डिजिटल श्रवण माध्यमे वापरून वाचा विकास केला जातो. 3 छ छ या क्षेत्रातले नवे नवे प्रयोग इथे होत आहेत. आणि यासोबत महत्वाचे म्हणजे याकडे पाहण्याची समाजाची दृष्टी बदलते आहे. कर्णबधीर मूल म्हणजे ओझे नाही तर अन्य मुलांसारखेच तेही आपल्या पायावर उभे राहू शकते, जबाबदार नागरिक बनू शकते, हा विश्वास या कामातून मिळाला आहे. एकूणच इथल्या आदिवासींच्या सर्वांगीण विकासासाठी संस्था कार्यरत आहे. त्यामुळे प्रगतीच्या कार्याच्या परिघाला मर्यादा नाही. जे जे आदिवासींच्या भल्याचं, गरजेचं, ते संस्थेच्या कार्यपटलावर हाच इथला विचार आहे. 3000 मिलीमीटर पावसाचं प्रमाण असलेल्या पालघर-सारख्या भागात जानेवारीपासूनच पाणी टंचाई सुरू होते. तिथे जव्हार तालुक्यात विहिरीजवळ भूमिगत बंधारे बांधले गेले. वाहून जाणारं पाणी अडल्याने जूनपर्यंत पाण्याची सोय होऊ लागली. पण एक निरीक्षण होतं. महिलांच्या सशक्तीकरणाबाबत चर्चा होते, पण महिलांचा सर्वाधिक वेळ पाणी भरण्यातच जातो. त्यांच्या कामातला सर्वात वेळ खाऊ भाग म्हणजे पाणी भरत राहणे. त्या स्वतःला वेळ केव्हा देणार? महिलांच्या हातातल्या कळशा काढून घेणं महत्वाचं होतं. त्यामुळे नळ पाणी योजनेचा प्रारंभ झाला. आजही 4 तालुक्यात 126 योजना सुरू आहेत. ह्या समाजाला प्यायच्या पाण्याची जी समस्या, खूप महिलांचे कष्ट वाचवण्याकरता महिलांच्या कष्टाला न्याय असा शब्द टाकूनच ती योजना सुरू केली. आणि ह्या सगळ्या नळपाणी योजनातल्या जवळजवळ 90 योजना ह्या सौर ऊर्जेवर चालतात. आणि त्यामुळे बायकांचे हाल म्हणजे जवळजवळ 30,000 बायकांचे हाल त्यातनं वाचले. प्रगती प्रतिष्ठानचा हाच महामंत्र आहे. तंत्रज्ञान विविध उद्योजकांच्या देणगीतून उभं करायचं. स्ट्रक्चर प्रगती प्रतिष्ठान उभं करेल आणि काम समाजाचं होईल. स्वातंत्र्याच्या रौप्य महोत्सवी वर्षात कैलासवासी वसंतराव पटवर्धन यांनी आदिवासी पाड्यात एक स्वप्न पेरलं. आदिवासींची भूमी आणि मन दोन्ही सुपीक असतात. आवश्यकता असते ती योग्य नियोजनबद्ध लागवडीची. हवा, पाणी, ऊन आणि राबणाऱ्या हातांना योग्य दिशा, प्रशिक्षण हवं. आणि त्यामागच्या मनांना एक दिलासा की तुम्हीच तुमचा विकास घडवू शकता. जव्हार आणि मौखाड्याच्या पाड्या पाड्यात विकासाचे वारे वाहू लागले. आणि आज स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात वसंतरावांचं हे स्वप्न सुनंदाताई आणि प्रगतीच्या कार्यकर्त्यांनी एका महत्वाच्या टप्प्यावर आणून ठेवलं. इथला आदिवासी शहरात चाकरी करायला जात नाही, तर इथल्या भूमीतून निघालेलं सोनं शहराकडे पाठवतो. लहरी निसर्ग, साधन संपत्तीचा अभाव आणि अज्ञान यावर मात करत तो आता सबल, सक्षम आणि समर्थ झाला आहे. स्वावलंबी होतो आहे. विकासाचं खुलं आकाश त्याला खुणावतं आहे. आणि क्षितिजा पार उड्डाण करण्यासाठी प्रगती प्रतिष्ठान त्याच्या पंखांना बळ देत आहे. मन समर्पित तन समर्पित, मन समर्पित तन समर्पित, और यह जीवन समर्पित, चाहता हूँ मातृभू तुझको भी कुछ और दे दूँ, मन समर्पित तन समर्पित.